तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या हॉटेलचा म्हणजेच ओयम स्नॅक पॉईंटचा 10वा दिवस आहे आणि मागचे 9 दिवस व्हिडिओ न टाकण्याचं कारण म्हणजे की कॅमेरा समोर असताना काय बोलायचं आणि काय नाही ते सुचत नव्हतं. तरी पण आज धाडस करून मी आज व्हिडिओ काढालोय, म्हणजे माझा फर्स्ट ब्लॉग. आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मराठी माणसाला सपोर्ट करा. पत्ता मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये देते, तेवढं बघा आणि एकदा नक्कीच विजिट करा ओयम स्नॅक पॉइंट. चला भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.